मानधन पेन्शन मोबाईल मराठी ट्रॅकर ॲप इत्यादी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं बुधवारी दुपारी 12 वाजता जिल्हा परिषद कार्यालयासमोर थाळीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. वारंवार मागण्या करून सुद्धा मागण्या पूर्ण होत नसल्यानं अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढला. या संदर्भातील अधिक माहिती सरला चाबुकस्वार सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. मी सरला चाबुकस्वार, सोलापूर जिल्हा अंगणवाडी महिलांचे मी जिल्हा सरचिटणीस आहे. तर आमच्या महिलांना आत्ता मूळ मागणी आमच्या महिलांची ही आहे की आम्हाला मानधन नको, वेतन द्या. आणि आमच्या मानधनाच्या अर्धी पगार आम्हाला पेन्शन म्हणून द्या. आणि सध्या मोबाईलवर जे काम चाललेलं आहे पोषण ट्रॅक, तुम्ही इंग्रजीत भरायला ते पोषण ट्रॅक आहे. आम्ही मागणी केलेलं आहे की ते पोषण ट्रॅक मराठीत करा, तर ते मराठीत त्यांनी करायला पाहिजे. आणि आमच्या महिलांना जे मोबाईल तेव्हा मुंडेबाईने जे दिली होती मोबाईल, ते निकृष्ट प्रतीचे होते. आत्ता चांगलं मोबाईल द्या, नाहीतर आम्हाला लॅपटॉप द्या. आणि चांगल्या प्रतीचं काम मागता तुम्ही, चांगल्या प्रतीचंच आम्हाला वस्तू द्या ना. ह्याच्यामध्ये जवळजवळ 60% महिला विधवा आहेत, परित्यक्त आहेत, आणि प्रौढ कुमारिका पण आहेत. इथं म्हातारा झाल्यात, आता रिटायर व्हायला आल्यात. रिटायर झाल्यानंतर त्यांनी खायचं काय, म्हणून आम्ही पेन्शनचं मागणी करायला लागलो. तर ते पेन्शन आहे ते आमच्या महिलांना ते झालीच पाहिजे, ह्याच्यावर आमचं भार आहे. आमचं पुढील आंदोलन आता असं आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यावर आमचं हे मोर्चाचं कार्यक्रम चालू राहणार आहे. सूर्यमणी गायकवाड महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे. आजचं हे आमच्या अंगणवाडी सेविकेचं धरणं आंदोलन आहे. महाविकास आघाडी सरकारने वचननामा जाहीर केला आहे की आम्ही सत्तेत आल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भरघोस मानधनवाढ करून त्यांच्या सेवाशर्ती ठरवू, त्याचप्रमाणे त्यांना पेन्शन देऊ असं जाहीर केलं होतं. 2.5 वर्षाचा कालावधी उलटून गेला, मात्र त्यांनी ती वाढ केलेली नाही. म्हणून हा इशारा मोर्चा त्यांच्यावर आम्ही काढलेला आहे. त्यांनी ही अंगणवाडी सेविकांना आजच्या महागाईच्या काळात भरघोस मानधनवाढ द्यावी आणि पेन्शन द्यावी ही मागणी आजच्या मोर्चाच्या प्रसंगी आम्ही केलेली आहे. त्यानंतर जर का महाविकास आघाडीने हा निर्णय लवकर घेतला नाही तर आम्ही यवतमाळ ते अमरावतीला माननीय यशोमतीताई ठाकूर राहतात, त्यांचं ऑफिस कार्यालय तिथं आहे. त्या आम्ही पदयात्रेमध्ये यवतमाळपासून 20 तारखेला निघणार आहोत ते 25 तारखेला पदयात्रा अमरावतीत पोहोचणार आहे. तिथं महाराष्ट्रातल्या सर्व अंगणवाडी सेविका मोर्चा करणार आहेत. जर का तरीजुरा काही झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आझाद मैदानला सुमारे 50,000 महिलांचा मोर्चा आम्ही काढणार आहोत. तरी ऐकले नाही तर येणाऱ्या काळामध्ये संप आम्ही हा अटळ आहे, आम्ही संप करू. मात्र ह्या सरकारला जागा केल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे केंद्र सरकारची पण काही जबाबदारी आहे. महागाई एवढी वाढली, 1,000 रुपयाला 1 सिलेंडर झालेला आहे. या केंद्र सरकारनेसुद्धा अंगणवाडी सेविकांना किमान वेतन 18,000, मिनी सेविकेला 18,000 रुपये आणि मदतीला 15,000 द्यायला पाहिजे. अन्यथा दोन्ही सरकारच्या विरोधामध्ये देशातल्या अंगणवाडी सेविका, महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका तीव्र आंदोलन करतील हे सांगायला आजचा हा इशारा मोर्चा. मी अंगणवाडी सेविका मोहोळ कामतीपीठ मधून आलेली आहे. आमची मागणी एवढीच आहे की पोषण ट्रॅकर बंद करावं, मोबाईल बंद करावेत आणि मानधनात भरघोस वाढ द्यावी. मिनी सेविकेचं रूपांतर मोठ्या सेविकेत करावं आणि पत्राशेडची मागणी उघड्यावर ज्या सेविका आहेत त्या पत्राशेडमध्ये जाव्यात आणि सगळ्यांनाच वेतनवाढ, मानधनवाढ द्यावी. कमी दर्जा कुणाचाच लेखू नये एवढीच माझी भरघोस इच्छा आहे. परीक्षा बाळासाहेब राठोड बोलते, कामती खुर्द लमण तांडावरून आले होते, मोहोळ तालुका. आज मोर्चा काढण्यात आले, मोबाईल बंद कराव, पोषण ट्रॅकर जे पहिले शिकले नाही ती त्यांना, म्हणजे कमी शिकले ती 8वी 9वी त्यांना भरता येत नाही, ती इंग्लिशमध्ये असते सगळं त्यामुळं. आणि भरघोस पगारीत भरघोस वाढ कराव. कर्नाटकमध्ये जास्त पगार आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये कमी आहे ती. कर्नाटकमध्ये 18-19 हजार रुपये पगार आहे मिनी अंगणवाडीला, मोठ्या सेविकांना पण. आपल्या इथं कमी आहे ती, 4-5 हजार रुपये आहे ती. मग ती वाढ करून द्यावी.